चला उमेश, फास्ट फास्ट जायचंय, टाइमपास नाही करायचं. तर कोलेगाव संघाकडून प्रथम सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. बबलू आणि सौरभ. तर स्ट्राईकला येतो बबलू आणि नॉन स्ट्राईकला येतो सौरभ. तर चला कर्णधार प्रदीप पाटील. नाही, तर पहिले षटक घेऊन आले केतन मात्रे, एक जबरदस्त गोलंदाज तसंच धडाकेबाज फलंदाज कोले संघाकडून बबलू. जरा लवकर करायचंय केतन आणि प्रदीप. तर आता मात्र पहिलाच चेंडू केतन याचा बबलू साठी आणि पहिलाच चेंडू स्क्वेअर फेकतोय आणि आपला अकाउंट ओपन होतोय कोलेगाव संघाचा व्हाईटच्या स्वरूपात. पहिली धाव मिळते ती कोलेगाव संघाला. तर आता मात्र पुन्हा एकदा केतन तो बबलू आणि आता मात्र ब्लॉक होल मध्ये फेकलेला चेंडू. तितका चांगला प्रहार केला होता परंतु तितकी चांगली फिल्डिंग आणि एकही धाव मिळत नाही ते कोलेगाव संघाला. पहिला चेंडू स्क्वेअर फेकल्यानंतर आता मात्र कमबॅक करतोय आणि ब्लॉक होल मध्ये फेकतो चेंडू आणि बबलूला बीट करून सोडतोय आणि आता मात्र उंचावरून मला फटका. दॅट्स अ बिग हिट 6 धावांसाठी. तर आता मात्र बबलू आपल्या दुसऱ्या चेंडूवर बॅट गरम करतोय आणि दुसऱ्या चेंडूवर षटकार ठोकतोय आणि आपल्या गावाची धावसंख्या आणि वैयक्तिक धावसंख्या पुढे धावसंख्या होते ती 7. आणि आता मात्र कुठेतरी प्रेशर मध्ये येत असताना केतन मात्रे आणि आता मात्र पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू फेकतोय आणि धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते ती 8. तर मात्र कुठेतरी कमबॅक करावा लागेल केतन मात्रे याला, कारण 2 चेंडूत 8 धावा खर्च केल्यात त्या केतनने. आता मात्र फुलटॉस चेंडू, त्याच्यावर तितका मोठा प्रहार करता आला नाही आणि त्याच्यावर 1 धाव मिळते ती कोलेगाव संघाला. धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती 9. फुलटॉस चेंडू होता, त्याच्यावर चांगलासा प्रहार करू शकले असते परंतु पेस ऍडजस्ट झालं नाही आणि त्याच्यावर 1 धाव निश्चित मिळते ती बबलू आणि कोलेगाव संघाला. तर आता मात्र राईट हँड बॅट्समन स्ट्राईकला येतोय सौरभ. निश्चित कर्णधार प्रदीप पाटील फिल्डिंग मध्ये फेरबदल करत असताना तर गावदेवी संघाचे कर्णधार मोतीराम भुईर बाहेरून टीम्स देत असताना आणि आता मात्र सुरेख चेंडू फेकतोय केतन मात्रे. बीट करून सोडल्या पहिल्या चेंडूवर सौरभ याला आणि धावसंख्या स्थिर. धावसंख्या झाली ती 9. तर मात्र असा चांगला कमबॅक करावा लागेल केतन याला. पुढचा चेंडू सौरभ साठी आणि आता मात्र चांगलासा कट केलेला चेंडू गॅप होतोय आणि 4 धावांसाठी. धावसंख्येत भर होतोय. धावसंख्येत होती 13. चांगलासा कट केलेला चेंडू पॉइंट मध्ये आणि चांगलासा गॅप शोधण्यामध्ये यशस्वी होतोय सौरभ आणि आपल्या संघात 4 धावाची बरत करतोय सौरभ आणि धावसंख्या होती ती 13. पुन्हा एकदा केतन टू सौरभ आणि आता मात्र चांगलासा पेस मध्ये फेकलेला चेंडू आणि सौरभला का समजलं नाही. पहिलं षटक समाप्त आणि पहिल्या षटकानंतर कोलेगाव संघाची धावसंख्या होती ती 13. बिनबाद 13शी धावसंख्या.
मात्र पहिलं षटक समाप्त झाल्यानंतर कोलेगाव संघाची धावसंख्या झाली होती 13 आणि आता मात्र दुसरं षटक घेऊन येते वाकलन संघाकडून लाल नाही किरण इथे 12वा खेळाडू नाहीये वाकलन संघाचा. तर आता मात्र दुसरं षटक घेऊन किरण बऱ्याच लॉंग टाइम नंतर आपण किरणला गोलंदाजी करताना पाहतोय. तर पाहायचा पहिला चेंडू बबलू साठी आणि आता मात्र रिवास मारण्याचा प्रयत्न तितका कनेक्ट होत नाही बॅटला आणि तरी सुद्धा एक धाव मात्र रोखू शकत नाही. एक धाव निश्चित कोलेगाव संघाला आणि धाव संख्येत भर होतोय. धाव संख्येत 14. चांगला असा ब्लॉक होल मध्ये फेकलेला चेंडू होता परंतु रिवाज खेळण्याच्या नादात तो एक धाव निश्चित मिळतोय. जर सरळ बॅटने खेळले असते तर मोठा प्रहार करू शकले असते बबलू. तर आता मात्र स्ट्राईकला येतो तो सौरभ. तर पाहायचं तर सौरभ टू किरण. किरण आपल्या षटकातला दुसरा चेंडू फेकेल सौरभ साठी. फुल टॉस चेंडू होता आणि ऑफ स्टंप सोडून गेला चेंडू. पंचांनी वाईट करायला दिले. धाव संख्येत भर. धाव संख्येत ती 15. आता मात्र दिशाहीन झालाय किरण पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग रनवर. तर किरणच्या षटकातला पुढचा चेंडू पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू फेकलाय ब्लॉक होल मध्ये आणि आता मात्र बीट केलाय ते सौरभ याला. कोणत्याही प्रकारची धाव नाही आणि सीधा विकेट किपरच्या हातात. तर अशाच प्रकारची गोलंदाजी करावी लागेल किरण मात्र याला. पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू होता ब्लॉक होल मध्ये आणि चांगला खोदून काढलेला चेंडू सौरभ यांनी परंतु एक धावच मिळते आणि एक धावेने धावसंख्या पुढे. धावसंख्या होते ती 16 आणि आता मात्र हाणामारी करावी लागेल ती बबलू याला. कारण कोलेगाव संघाला जर जिंकायचं असेल तर मोठ्यात मोठा टार्गेट उभा राहावं लागेल ते वाकलन संघासमोर. आता मात्र फुलटॉस चेंडू तितकाच मोठा प्रहार 6 धावांसाठी. किरणच्या पहिल्याच चेंडूवर रिवास मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु यशस्वी झाला नव्हता बबलू. आणि आता मात्र पुन्हा एकदा त्याच प्रकारे रिवास शॉट खेचतोय आणि 6 धावांसाठी. आता मात्र कुठेतरी प्रेशर मध्ये आला असेल किरण कारण आता मात्र 6 धावा मिळतात या चेंडूवर आणि धावसंख्या पुढे. धावसंख्या तिथे 22 आणि आता मात्र खूपच प्रेशर मध्ये आलेला दिसतो किरण आणि आताच मात्र स्क्वेअर चेंडू फेकतो. षटकारानंतर स्क्वेअर चेंडू फेकणं म्हणजेच जास्तीत जास्त प्रेशर मध्ये आला असेल किरण आणि आता मात्र धावसंख्या पुढे. धावसंख्या होती ती 23. पुन्हा एकदा किरण टू बबलू आणि आता मात्र पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये फेकलेला चेंडू बॅटची कडा घेतोय परंतु एक धाव रोखू शकत नाही. एक धावेने धावसंख्या पुढे. धावसंख्या देते 24. अशाच प्रकारचा कमबॅक दाखवावा लागेल कारण जास्तीत जास्त स्कोर केला जर कोहली संघाने तर अवघड जाऊ शकतो कदाचित वाकलन संघाला. तर पाहायचं आता किरण अद्याप किती कमबॅक करतोय. किरणच्या षटकातलं अद्याप शेवटचा चेंडू शिल्लक. तर पाहिजे शेवटचा चेंडू समोर फलंदाज सौरभ आणि आता पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये फेकलेला चेंडू पायची चापील होतोय परंतु पंचाने तो फेकलून दिला आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारची धाव नाही आणि 2 षटकानंतर कोलेगाव संघाची धावसंख्या होती 24. बिनबाद 24 धावसंख्या कोले संघाची. चला कर्णधार प्रदीप पाटील लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचं. भरपूर सामने खेळवायचे आहेत आणि 4 षटकांचे जास्तीत जास्त सामने खेळवण्याचा प्रयत्न असेल परंतु जर असाच प्रकारचा विलंब झाला तर आपण 4 षटकांचे सामने खेळू शकणार नाही. तर लवकर करायचंय केतन आणि प्रदीप. फिल्डिंग लवकर सजवायचे आणि आता मात्र 3रं षटक घेऊन येतोय वाकलन संघाकडून शिव. तर पाहायचंय 3रं षटक घेऊन आलाय शिव आणि कशा प्रकारचा कमबॅक करतोय. 2 षटकानंतर 24 धावा झाल्यात कोलेगाव संघाच्या आणि आता मात्र उंचावर मारण्याचा प्रयत्न निश्चित केला. पाहायचं षटकार होते की झेल होते आणि आता मात्र
तितका चांगला झेल केतन पकडतोय आणि आता मात्र झेल बाद होतो तो बबलू. मोठा दा कोळगाव संघाला. आणि मोठासा हादरा मिळतोय तो कोलेगाव संघाला, कारण पूर्णपणे जबाबदारी होती बबलू याच्यावर. आणि पहिल्या शिवदासाच्या पहिल्या चेंडूवर झेल बाद होतोय आणि तितकी चांगलं झेल पकडत होतो केतन मात्रे. आणि बबलू याची जागा भरून काढण्यासाठी नवीन बॅट्समन मैदानात जातोय तो बंटी. तर पाहिजे अद्याप उर्वरित 11 चेंडू शिल्लक आहेत आणि 11 चेंडूमध्ये किती हाणामारी करतोय तो कोलेगाव संघ. पाहिजे आता पुन्हा एकदा शिवदास याच्या शतकातला दुसरा चेंडू बंटीसाठी. शिवदास बंटीसाठी. आणि आता मात्र रिव्हर्स शॉट खेळलाय बंटी आणि 6 धावांसाठी. लो फुलटस होता परंतु त्याचा तितकाच चांगला असा समाचार घेतलाय बंटी आणि पहिल्या चेंडूवर 6 धावा ठोकतोय. जबरदस्त बॅटिंग बंटी. काय माहिती अलाउन्स करू का? तर कुठल्याही गावचे वरिष्ठ लोक आले असतील तर त्यांनी आमच्या मंचावर यायचं आहे आणि कमिटी करून त्यांचं हार्दिक स्वागत असणार आहे आणि यावं आणि स्थानपन्न व्हावं आमच्या मंचावर. तर आता मात्र दुसऱ्या चेंडूवर चांगला असा समाचार घेतलाय बंटी आणि शिवदासाचा. तर पाहायचं आता मात्र रनअप मध्ये कुठेतरी चुकवतोय आणि पुन्हा एकदा शिवदास आपल्या बॉलिंग रनअपवर. शिवदासाच्या शतकातलं तिसरे चेंडू बंटीसाठी. आणि आता मात्र पुन्हा एकदा रिव्हर्स खेळलाय 1 बॉल 4 धावांसाठी. बॉल आता मात्र मार्गरेट होऊ शकतो शिवदास, कारण पहिल्या चेंडूवर मोठासा फलंदाज बाद झाला होता बबलू आणि दुसऱ्या चेंडूवर षटकार बंटी मारतोय आणि तिसऱ्या चेंडूवर सुद्धा चौकार मारतोय बंटी. आणि आत्ता मात्र चौथा चेंडू कशा प्रकारचा फेकतोय शिवदास आणि आत्ता मात्र स्वेर चेंडू फेकतोय आणि धाव संख्येत भर होतोय. धाव संख्या होती ती 35. खूपच खराब असं षटक म्हणावं लागेल, कारण अद्याप फक्त 3 चेंडू फेकलेत आणि 11 धावा खर्च केल्यात ते शिवदास यांनी. आणि आत्ता मात्र जबरदस्त त्रिफला चीट केलं त्या बंटी याला. चांगल्या प्रकारचे रिव्हर्स 2 शॉट खेळले होते बंटी आणि एक षटकाराने चौकार ठोकला होता. त्याच्यानंतर अशा प्रकारची खेळी करण्यात आणि यशस्वी. तर नेक्स्ट बॅट्समन हरेश खूप सुरेख अशी फलंदाजी करत असताना बंटी स्टंप पास झालायत. चला बॅट्समन जरा लवकर करायचं. अद्याप शिवदासाच्या षटकातले 2 चेंडू शिल्लक. तर पाहायचंय आता मात्र कमबॅक करत असताना शिवदास. नवीन बॅट्समन हरेश. शिवदासाच्या षटकातला पुढचा चेंडू हरेशसाठी. फुलटॉस चेंडू त्याच्यावर तितका चांगला प्रहार 1 बॉम्ब्स 4 धावांसाठी. निश्चित उमेश याचं खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, कारण जर मागे थांबलं असतं तर निश्चित 2 धावा रोखू शकले असते कदाचित. आणि धावसंख्येत भर धावसंख्या होती ती 39. अद्याप 1 चेंडू शिल्लक. 15 धावा खर्च केल्यात अद्याप शिवदासाने. शेवटचा चेंडू शिल्लक आणि आता मात्र उंचावर मारण्याचा प्रयत्न निश्चित होता आणि पॅचची कडा लागते आणि झेल बाद होतो हरेश.
आणि आता मात्र हरेशाची जागा भरून काढण्यासाठी नवीन बॅट्समन मैदानात जातोय, परेश. तर कोलेगाव संघाला जिंकायचं असेल तर मोठ्यात मोठं टार्गेट ठेवावं लागेल वाकलन संघासमोर, कारण या ग्राउंडवर कित्येक वेळा आपण बघतो मोठ्यात मोठा टार्गेट उभारण्यास यशस्वी होतो प्रत्येक संघ. तर त्या प्रकारचा अद्याप टार्गेट नाहीये. अद्याप 6 चेंडू शिल्लक आहेत आणि 6 चेंडू जर संघाचं टार्गेट उभारण्यात यशस्वी झाले कोलेगाव संघ तर निश्चित एक मोठंसं आव्हान असेल ते वाकलन संघाला. तर पाहायचे शेवटचं षटक घेऊन कोण येत आहे, आणि शेवटचं षटक घेऊन येतोय अजिंक्य. तर पाहायचे वाकलन गावचे न्यू स्टार अजिंक्य शेवटचं षटक हाताळणार आहे. तर पाहायचे त्याच्या समोर बॅट्समन परेश. तर अजिंक्यच्या षटकातलं पहिलं चेंडू हरेशसाठी. तर पाहायचं हरेश आपल्या संघासाठी परेश सॉरी. आता मात्र मारण्याचा प्रयत्न, त्याच्यावर झेल होतोय की नाही पाहायचंय. बालराम त्याच्या खाली आणि झेल ड्रॉप होतोय आणि त्याच्यावर 2 धावा पूर्ण. तिसऱ्या धावचा प्रयत्न निश्चित नसणार आहे आणि 2 धावेनी धावसंख्या पुढे धावसंख्या होते ती 41. पहिला चेंडू सुरू फेकला होता आणि त्याच्यावर पहिली सफलता मिळू शकली असती, परंतु तितकीच खराब फिल्डिंग. आणि आता मात्र उंचावरून मला फटका परेश आणि 6 धावांसाठी. त्याचं बिग हिट. धावसंख्या होती ती 47 धावा. आता मात्र शेवटच्या षटकामध्ये ज्या प्रकारच्या धावा यायला पाहिजेत त्याच प्रकारच्या धावा येतात त्या कोलेगाव संघाला. आणि आता मात्र 4 चेंडू अद्याप शिल्लक. पुन्हा एकदा चांगलासा ऑफसाईडला खेळून गेलेला चेंडू, त्याच्यावर एक धाव पूर्ण. दुसऱ्या प्रयत्न तितकीच चांगली फिल्डिंग उमेशाची, जिथे 2 धावा मिळू शकल्या असतील एकच धाव, तितकी चांगली फिल्डिंग उमेशाची आणि 1 धावेने धावसंख्या पुढे धावसंख्या होती ती 48. आणि आता मात्र सौरभ येतोय स्ट्राईक एंड. अजिंक्य लो फुलटॉस, जबरदस्त गोलंदाजी. फाईट चेंडू, फसवा चेंडू टाकला होता परंतु ऑफ स्टंप सोडून गेलेला चेंडू पंचांनी वाईट करायला दिला. धावसंख्या 49. आणि आता मात्र पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, ऑफ साईड सोडून गेलेला चेंडू पुन्हा एकदा स्वेर. आणि आता मात्र दिशाहीन होतोय अजिंक्य आणि 50 धावा कंप्लीट होतात कोलेगाव संघाच्या. पुन्हा एकदा 5वा चेंडू फेकलाय आणि अशा प्रकारची स्ट्राईक चेंज नसणार आहे. कीपरच्या हातात चेंडू गेला तर स्ट्राईक चेंज नसणार आहे, आउटही नाही. ठेवले का तुम्ही? राहू दे नको. तर आता मात्र पुन्हा एकदा सौरभ आणि आता मात्र चांगला असा खेळून गेला चेंडू, त्याच्यावर एक धाव पूर्ण आणि एकच धावावर समाधान. धावसंख्येत भर, धावसंख्या होती ती 51. चेंडू किती? शेवटचे चेंडू अद्याप शिल्लक. तर पाहायचं परेश शेवटचे चेंडू शिल्लक 51 धावा. एक चांगला असा टार्गेट उभारला आहे आतापर्यंत कोलेगाव संघाने. आणि आता मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू फेकतोय अजिंक्य. धावसंख्येत भर, धावसंख्येत 52. 3 स्वेर चेंडू फेकले आहेत त्या अजिंक्यनी. आणि आता मात्र पुन्हा एकदा स्वेर चेंडू फेकतोय. धावसंख्येत भर, धावसंख्या होते ते 53. खूप
खूपच प्रेशर मध्ये आला असेल अजिंक्य, कारण 4 स्वेअर चेंडू फेकले आहेत या षटकामध्ये. तर आता मात्र शेवटचे चेंडू अद्याप शिल्लक. इकडे नको या बरं. तर शेवटचा चेंडू पाहायचं अजिंक्यचं. पुन्हा एकदा फसवा चेंडू टाकलाय अजिंक्याने आणि शेवटचे चेंडू 1 धाव. धावसंख्या 54 आणि 55 धावांचं आव्हान ठेवलं ते कोलेगाव संघाने वाकलन संघासमोर. त्यानंतर पाहायचंय वाकलन संघासमोर 55 धावांचं आव्हान. तर यापुढचा सामना असणार आहे आयरे आणि कोपर याच्यामध्ये. दोन्ही संघाच्या कर्णधाराने मंचासमोर यायचंय नाणेफेकी करण्यासाठी. ओके ये समोर. तर कोपर संघाचा कर्णधार कुठे असेल तर कमेंट बॉक्स मध्ये यायचंय नाणेफेकीसाठी. तर आता मात्र पाहायचंय वाकलन संघ करून सलामीची जोडी मैदानात गेली होती केतन आणि प्रदीप. एक मोठं आव्हान ठेवले ते कोलेगाव संघाने वाकलन संघासमोर. 55 धावांचं आव्हान. तर पाहायचंय तशाच प्रकारचे चांगले असे गोलंदाज कोलेगाव संघामध्ये बबलू. तर स्ट्राईकला येतो प्रदीप आणि नॉन स्ट्राईकला येतो केतन. चांगल्या अशा प्रकारे फिल्डिंग सजवत असताना बबलू स्वतः कर्णधार. तर तितकाच मोठा फलंदाज स्ट्राईक एंडला प्रदीप. पहिला चेंडू बबलू याचा. पहिला चेंडू स्वेअर फेकतोय बबलू. ज्या प्रकारे केतनने पहिला चेंडू स्वेअर फेकला होता त्याच प्रकारे सुरुवात करत असताना बबलू पहिला चेंडू स्वेअर फेकतोय आणि 1 धाव मिळते ती वाकलन संघाला. आणि आता मात्र पहिल्या चेंडूवर बिग हिट प्रदीप याच्या बॅट मधून 6 धावांसाठी. दोन चेंडूंचा आतापर्यंत खेळ समाप्त झाला आहे. 2 चेंडूमध्ये तब्बल 13 धावा धावून करते आपण पाहू शकाल. अतिशय आक्रमकता या ठिकाणी सिद्ध करताना आपण पाहू शकाल. दरम्यान हा चेंडू यावेळेस मात्र चौकार. सलग 2 षटकार त्यानंतर एक चौकार. पहिल्याच षटकामध्ये सामना खुला करण्याचा प्रयत्न आपण पाहू शकाल. प्रदीप पाटील या फलंदाजाचा दमदार फटकेबाजी या पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय. त्यानंतरचा सामना आपण पाहू शकाल. आयरे विपक्ष सामना आपल्याला पाहायला मिळेल कोपर
अशा दोन संघांमध्ये दरम्यान हा चेंडू पुन्हा एकदा चौकार. जर 4 चेंडूंचा विचार केला तर 2 चौकार आणि 2 षटकार आपण पाहिले. तब्बल धावसंख्येचा विचार केला तर 21 धावा धापडकरती. गाव आणि कोपर असा विद्यमान सामना यानंतर आपण पाहू शकाल. तर नाणेफेकी या ठिकाणी जिंकली ते आपण पाहू शकाल. कोपर संघाने नाणेफेकी जिंकली. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा या पुढील होणाऱ्या सामन्यासाठी. त्यानंतर मात्र मिस्टामिंग क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे आणि ह्या ठिकाणी मात्र चुकी करतोय क्षेत्ररक्षक. ज्या फलंदाजानं या ठिकाणी आपली आक्रमकता मैदानावरती दाखवली त्या फलंदाजाला मात्र या ठिकाणी जीवनदान आपण पाहू शकाल. प्रदीप पाटीलला या ठिकाणी जीवनदान लाभतोय आणि तोपर्यंत एक धाव एकवटतात. धावसंख्या धावपलकावरती आपल्याला पाहायला भेटेल ती 22 धावा. समीकरण होतं 55 धावसंख्येत 24 चेंडूमध्ये. मात्र पहिल्या षटकामध्ये जी आक्रमकता या ठिकाणी प्रदीपने दाखवली आणि त्यानंतर यावेळेस मोर्चा सांभाळतोय तो फलंदाज केतन आणि एक उत्कृष्ट असा फटका. मात्र चेंडू गेलाय सीमारेषा पार. षटकार आणि या षटकानं धावसंख्या जाऊन पोहोचली ती 28 धावा. कोपरनी जिंकला 28 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावांचा डोंगर आपण पाहू शकाल या वाकलन संघाकडनं. कारण की स्टार क्रिकेटर आपण पाहतो वाकलन संघाचे सध्याच्या स्थितीचा जर आपण विचार केला तर खूप फॉर्मात असलेला हा संघ आणि त्यापैकी हे 2 फलंदाज आपण मैदानावरती पाहतोय. एकीकडे प्रदीप पाटीलला पाहतोय तर एकीकडे केतन म्हात्रे आपल्याला मैदानात पाहायला भेटतो. म्हणजेच की दोन्ही फलंदाज सध्याच्या हंगामामध्ये खूप फॉर्मात असलेले फलंदाज आणि तोच फॉर्म या मैदानावरती देखील आपल्याला कायम पाहायला मिळतोय. आणि धावसंख्येचा जर विचार केला तर तब्बल 28 धावा पहिल्या षटकामध्ये गोलंदाज बबलूवरती प्रतिहल्ला चढवला होता आणि गोलंदाजीमध्ये परिवर्तन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाज आपण पाहू शकाल कोळी संघाचा नौका गोलंदाज या ठिकाणी बाले एनकडनं गोलंदाजी करण्यासाठी सज्ज आपण पाहू शकाल. दरम्यान सामोर जाईल फलंदाज प्रदीप. ज्या प्रदीपनं आतापर्यंत 5 चेंडूमध्ये 21 धावसंख्येचं बहुमूल्य योगदान आपल्या संघाला दिलंय तो फलंदाज स्ट्रायकिंगवरती आपल्याला पाहायला मिळेल. राईट मोड द विकेट गोलंदाजी केली जाईल. हा चेंडू हलक्या हाताने फक्त खेळून काढायचा होता. चेंडू बॅटचा संपर्क होत नाही. निर्धाव चेंडूची सांगता मैदानावरती आपण पाहू शकाल. पहिला चेंडू निर्धाव या सत्रातील आपण पाहतोय तो कोलेगाव संघाच्या बाजूने. ज्या कोलेगाव संघाने प्रथम फर्स्ट सेक्शन मध्ये 54 धावसंख्या बनवली आणि 55 धावसंख्येचं लक्ष घेऊन उतरलेला हा वाकलन संघ मात्र पहिल्या षटकामध्ये जी सुरुवात केली म्हणून 28 धावसंख्या पहिल्या षटकात रचली या वाकलन संघाने. त्यानंतर मात्र समीकरण त्यांच्यासाठी सोपं झालंय. दरम्यान हलक्या हाताने चेंडूला फक्त कट केला होता. एक धाव त्या ठिकाणी एकवटली जाते आणि या एका धावेने मात्र संघाचा जर विचार केला तर धावसंख्या धावपलकावरती 29 धावा आपण पाहू शकाल. अजूनही 26 धावसंख्येची आवश्यकता. मात्र चेंडूंचा जर विचार केला तर अजूनही येणारे चेंडू शिल्लक असणार आहेत ते 16 आणि 16 चेंडूंमध्ये 29 धावसंख्या बनवणं गरजेचं असेल ते वाकलन संघाला. मात्र ज्या प्रकारची फटकेबाजी आतापर्यंत पाहिली ते पाहता सामना सहजरित्या जिंकेल की काय वाकलन संघ असे चिन्ह या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र नकार आपण पाहू शकाल. कारण की दोन्ही फलंदाज जाणतात आपल्यामध्ये क्षमता आहे कोणत्याही क्षणी सामन्याचं चित्र पालटवण्याची ताकद या 2 फलंदाजांमध्ये आपण पाहतोय आणि ते पाहता रणौटच्या स्वरूपामध्ये बाद व्हायचं नाही अशा प्रकारचा मिमणेन मनसुबा या 2 फलंदाजांचा आपण पाहतोय आणि निश्चितच तशा प्रकारची या ठिकाणी रणनीती या 2 फलंदाजांच्या दरम्यान आखली गेली जाते. दरम्यान नौका गोलंदाजाचा हा पुढील चेंडू खेळण्याचा प्रयत्न बॅकफुटवरती जाऊन लेट कट आपण ज्याला म्हणतो ऑफसाईडच्या क्षेत्रामध्ये पंच दाखवायचा होता मात्र प्रयत्न फसलाय. आणखीन एक निर्धाव चेंडू. या गोलंदाजाचं कौतुक करावे लागेल. ज्या प्रकारचे 2 फलंदाज आपण मैदानावरती पाहतोय त्या 2 फलंदाजांना आतापर्यंत शांत ठेवलंय. 4 चेंडूमध्ये फक्त 2 धावा खर्च केल्यात या गोलंदाजानं. दरम्यान हा चेंडू पॉईंटचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आणि त्याच्या हातामध्ये झेल मिमानेन या ठिकाणी दिलाय. कोणत्याही प्रकारची गडबड आपल्याला पाहायला मिळाली नाही आणि पहिला धक्का तो गावदेवी वाकलन संघाला तो प्रदीप पाटीलच्या माध्यमातून आणि नौका फलंदाज वंडावसाठी किरण म्हात्रे बंधूंची जोडी आपण मैदानात पाहू शकाल. एकीकडे केतन म्हात्रे तर एकीकडे किरण म्हात्रे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. मात्र संघाची नौका पार करणार का हे 2 फलंदाज असे असंख्य प्रश्न वाकलन संघाच्या पाठीराख्यांना भेडसावताना आपण पाहतोय. मात्र येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे या आपण येणाऱ्या काही षटकांमध्ये आपल्या मैदानावरती पाहू शकाल. दरम्यान जर धावसंख्येचा विचार केला तर 30 धावा धावपलकावरती आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये 28 धावा आल्यानंतर असं वाटलं होतं सामना 2 षटकात खुला करणार की काय हा वाकलन संघ. त्यानंतर मात्र अतिशय सुरेख कमबॅक या
गोलंदाजाने दिलाय तो कोळी संघाला आतापर्यंत एक सफलता आणि फक्त 2 धावा खर्च करत अतिशय चांगली आणि वाखाणण्याजोगी गोलंदाजी या गोलंदाजाची आपण पाहतोय. दरम्यान क्षेत्ररक्षणाची पाहणी करताना नवीन फलंदाज वनडाऊनसाठी आलेला हा किरण म्हात्रे हा देखील एक चांगला फलंदाज आपण पाहतोय. दरम्यान हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, चेंडू गेलाय तो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. बॅक टू बॅक दुसरी सफलता या गोलंदाजाला लागली. ज्या गोलंदाजाचं मी कौतुक केलं होतं त्या गोलंदाजानं निश्चितच अंतिम क्षणापर्यंत जी सुरुवात केली होती तशीच सुरुवात शेवटपर्यंत राखली आणि या षटकात फक्त 2 धावा खर्च केल्या आणि 2 गडी, महत्वाचे गडी या ठिकाणी बाद केलेत आणि सामन्याला मात्र कलाटणी देण्याचं काम आपण पाहू शकाल या किरण म्हात्रेच्या माध्यमातून. निश्चित नवीन गोलंदाज होता मात्र त्यानं अतिशय चांगली गोलंदाजी, पराग गोलंदाज होता आपण पाहिलं ज्याने अतिशय चांगली गोलंदाजी केली, ज्याने सामन्याला मात्र कलाटणी दिली. मात्र येणार अजूनही 2 षटकं आणि 2 षटकांचा जर विचार केला तर अजूनही 2 षटकांमध्ये 25 धावसंख्येची आवश्यकता, म्हणजे पुन्हा एकदा सामन्यात आपल्याला बॅलन्सपणा पाहायला मिळाला. ज्यावेळेस पहिल्या षटकात 28 धावा आल्यानंतर असं वाटलं होतं 70% सामना आपण वाकलन संघाच्या बाजूने पाहत होतो, मात्र त्यानंतर पुन्हा फक्त 2 धावसंख्येचं षटक फेकलं या गोलंदाजानं आणि निश्चित या सामन्यात पुन्हा एकदा शिरकाव केलाय या कोळी संघानं. सामना पुन्हा एकदा 50-50 आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीमध्ये परिवर्तन, गोलंदाज सुभाषचा वापर केला जाईल. या सुभाषला देखील तशी गोलंदाजी करावी लागेल जी गोलंदाजी पराग या गोलंदाजाने दाखवली. क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन आपण पाहू शकाल, कारण की पहिलं षटक तिवंत षटक पाहिलं, त्यानंतर मात्र निर्धारित 3 षटकांसाठी आपण विचार केला तर 5 क्षेत्ररक्षक आपण सीमालगत लावू शकता, अशा प्रकारचा हा स्पर्धेचा नियम. स्पर्धेमध्ये आणखीन एक नियम आपण पाहतो, सामना बरोबर झाला तर मात्र नाणेफेकीचा विचार केला जातो. अशा प्रकारची नियमावली या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान नौका गोलंदाज सुभाष आपण पाहू शकाल, उजव्या हाताचा गोलंदाज आणि त्या गोलंदाजाचं स्वागत आपण पाहू शकाल केतन म्हात्रे ऑन द फायर. आणि आणखीन एक षटकार केतन म्हात्रेचा जर विचार केला तर षटकारानं आपलं अकाउंट ओपन केलं होतं, त्यानंतर एक नियंत्रित सिंगल पूर्ण केली होती आणि पुन्हा एक दमदार षटकार. आतापर्यंत 3 चेंडू 13 धावसंख्येचं योगदान आपल्या संघाला. या 6 धावसंख्येने धावपळक जर आपण विचार केला तर 1 गड्याच्या मोबदल्यात 2 गाड्यांच्या मोबदल्यात 36 धावा धावपळकरते आपल्याला पाहायला मिळतात. ते ह्या वाकलन संघाच्या यजमान वाकलन संघ प्रतिस्पर्धी कोळेगाव संघासमोर या ठिकाणी संघर्ष करताना मैदानात पाहतोय. दरम्यान गोलंदाज सुभाषचा हा पुढील चेंडू, बॅक टू बॅक दुसरा षटकार आपण पाहू शकाल. ज्या फलंदाजाचं मी वक्तव्य केलं होतं की सध्याच्या हंगामामध्ये सर्वात जास्त फॉर्मात असलेला हा फलंदाज आपण मैदानावरती पाहतोय आणि तो फॉर्म या मैदानावरती कायम या केतनचा पाहतोय. आणि सलग जर आपण विचार केला तर हा दुसरा षटकार आणि या फलंदाजाच्या बॅटमधून येणारा हा 3रा षटकार पाहतोय तो फलंदाज केतन म्हात्रे. दरम्यान हा चेंडू गती परिवर्तन, निश्चित अशा प्रकारचं वैविध्यपूर्ण चेंडू फेकी करणं हे खूप आवश्यक असणार आहे गोलंदाजासाठी, कारण की ज्या प्रकारे आपण पाहतोय फलंदाजाला, तर फलंदाजाचा जर आक्रमक शैलीचा आपण विचार केला तर ज्या फलंदाजानं 3 षटकार दाखवले त्या फलंदाजाला रोखण्यासाठी आपल्यामध्ये व्हेरिएशन असणं हे खूप गरजेचं असणार आहे. आणि तशा प्रकारचं व्हेरिएशन आतापर्यंत या सुभाषनं मात्र दाखवलंय मैदानावरती. दरम्यान पुढील चेंडू, हा चेंडू देखील खेळण्याचा प्रयत्न, मात्र कार्पेटच्या साईने चेंडू ट्रॅव्हल झाला मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये. जोपर्यंत चेंडू उचलून फेकी केला जाईल तोपर्यंत फक्त सिंगल, आणि या सिंगलच्या साह्याने जर धावपळकावरती आपण लक्ष केंद्रित केलं तर धावा आपल्याला पाहायला मिळतील त्या 42 धावा. अजूनही समीकरण आपण पाहिलं तर अजूनही 13 धावसंख्येची 43 धावा, अजूनही 12 धावसंख्येची आवश्यकता निश्चित. दरम्यान हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, मात्र तितकासा सुरेख फटका म्हणता येणार नाही फलंदाज बालारामचा. आपण पाहू शकाल जो 4थ्या क्रमांकावरती बालारामला आपण पाहतोय, ज्या बालारामनं एका धावेनं आपलं अकाउंट ओपन केलं आणि धावसंख्येचा जर विचार केला तर 44 धावा धावपळकावरती आपल्याला पाहायला मिळतात. षटकातील अंतिम चेंडू असणार आहे. अजूनही समीकरण उरलंय ते येणारे चेंडू 7 आणि 7 चेंडूमध्ये 11 धावसंख्येची आवश्यकता. नाणेफेकी जिंकली वाकलन संघाने, 10 जरी बनवल्या तरी देखील विजय होऊ शकेल तो वाकलन संघ. दरम्यान हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटचा संपर्क होत नाही, पंचांचा स्वेरचा इशारा येतो, अतिरिक्त धावसंख्येत वाढ होते. आणि धावसंख्येचा जर विचार केला तर 2 गाड्यांच्या मोबदल्यात 45 धावसंख्या धावपळकावरती आपण पाहू शकाल.
55 धावसंख्येचा टार्गेट पूर्ण करायचा असताना मात्र 45 धावा आणि त्यानंतर एक चौकार आपण पाहू शकाल. फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये येणारा हा दमदार चौकार फलंदाज केतनच्या बॅटमधनं आणि या चौकारनं मात्र सामना म्हणून झुकलाय तो वाकलन संघाच्या बाजूनं. कदाचित हा चेंडू जर आपण निर्धाव पाहिला असता तर अंतिम षटकामध्ये मजा आली असती प्रेक्षक वर्गाला. मात्र ह्या चौकारानं जर धावसंख्येचा विचार केला तर 49 धावा समीकरण बनतंय. ते येणारे 6 चेंडू आणि फक्त 6 धावसंख्येची आवश्यकता, म्हणजे की पूर्णतः जोपर्यंत केतन मैदानात आहे तोपर्यंत सामना जिंकणं हे कोळेगाव संघाला खूप कठीण असणार आहे. मात्र येणाऱ्या सुरुवातीला जर 1-2 चेंडूमध्ये 2 सफलता जर प्राप्त केल्या आणि गोलंदाजाने जर दडपण निर्माण केलं ह्या वाकलन संघावरती तर निश्चित या सामन्यामध्ये आणखीन काही चित्र आपल्याला पाहायला मिळेल. मात्र तसं घडणार का? ज्या प्रकारची फलंदाजी आतापर्यंत या वाकलन संघाने दाखवली ते पाहता निश्चित हा सामना वाकलन संघ जिंकेल असं चित्र या मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान गोलंदाजचा वापर करण्याचा प्रयत्न नवीन गोलंदाज असावा, कारण की आपण ग्रामीण क्रिकेटचा विचार केला तर सर्रास 4 षटकांसाठी 4 गोलंदाजांचा वापर केला जातोय. या ठिकाणी मात्र आपण पाहू शकाल चेंडू या ठिकाणी हरवलाय आणि जुना चेंडू या ठिकाणी दिला जाईल, कारण की अगोदरच सूचना दिली होती की 2 षटकांच्या नंतर जर चेंडू हरवला तर मात्र तोपर्यंत चेंडू आलाय. आपण पाहू शकाल आमचे स्वयंसेवक चौफेर या मैदानाचे आपल्याला पाहायला मिळतात. जय भोईर आपण पाहू शकाल त्या ठिकाणी सुरेख त्यांचं देखील या ठिकाणी कार्य ह्या स्पर्धेसाठी चांगलं सहकार्य, मग ते गुणलेखक असोत आमचे साथी समालोचक भोईर देखील असोत, त्यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धेसाठी चांगलं सहकार्य केलं जातं आणि ह्या सर्वांच्या सहकार्यानं आणि ह्या सर्वांच्या संकल्पनेतून साकारित होणारी एक चांगली स्पर्धा आपण पाहतोय. ती गजानन स्पोर्ट वाकलन आयोजित ही स्पर्धा आणि या पूर्ण स्पर्धेचं जर वैशिष्ट्य आपण पाहिलं तर GTCच्या माध्यमातून या पूर्ण स्पर्धेला कव्हर केलं जातंय आणि थेट घरबसल्या जे प्रेक्षक या स्पर्धेला पाहतात त्यांना निश्चितच मी पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो की ज्यांच्या माध्यमातून निश्चित ह्या स्पर्धेची उंची आपण पाहतोय. ही स्पर्धा एक प्रभावित स्पर्धा मी म्हणेन या वाकलन संघाच्या माध्यमातून भरवली गेली. दरम्यान नवीन गोलंदाज विश्वासला आपण पाहतोय 2 चेंडूंचा आतापर्यंत या ठिकाणी खेळ संपलाय. त्यानंतर मात्र एक रिव्हर्स स्विचच्या माध्यमातून दमदार षटकार टोकत सामना जिंकून दिलाय तो केतन. तब्बल धावसंख्येचा विचार केला तर 30 धावा उभारल्या आणि निश्चित गोलंदाजी देखील केतननं केली होती. गोलंदाजी करत असताना 13 धावा खर्च केल्या होत्या. मात्र जर फलंदाजीचा विचार केला तर नॉट आउट 30 धावसंख्येची भारदायक खेळी आणि या खेळीच्या जोरावरती मात्र वाकलन संघ विजयी झालाय. तर यायचा आहे मॅन ऑफ द मॅचचा मानकरी आपण पाहू शकाल तो केतन. मात्र आपण यायचा आपला मॅन ऑफ द मॅचचा स्वीकार करायचा आहे. तर निश्चित अंकुश भोईर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभाचे या खेळाडूला आपण गौरवायचं आहे, ज्याने अतिशय चांगला खेळ केला.